अरे अवलादींनो कमेंट करा की. लाईक केलं आणि कमेंट नाही केली. कमेंट करायला काय झालं? कमेंट करा. तिथीवर आले, लाईक केलं आणि कमेंट कोण करणार? झोपेतनं उठून आली मी इथं. कमेंट केली का बघायला? एक धडाचं नाही, कमेंट नाही केली. बोला, कमेंट करा. काय उपयोग रे बाबांनो तुमचा? कमेंट व्हायना, अडकले का काय? एकाने कमेंट नाही केली. करा बरं पटकन. कमेंट करा पटापटा. कमेंट नाही केली मला एक पण. काय फायदा तुमचा? कितीवर बसले कमेंट करणार?